तानाजी अंग्रेज साहेब, तेजस्विनी पाटील, माफ करा शेकापचे माजी आमदार संपतबाबू पवार पाटील साहेब, त्यांचं नाव घ्यायचं मी विसरून गेलो। भोगाती सहकारी साखर कारखान्याचे तसंच डी वाय पाटील सहकारी साखर कारखाना, शिरपतराव दादा बोंद्रे बँक, निवृत्ती तालुका खरेदी विक्री संघ, राजीवजी सहकारी सूतगिरणी आणि यशवंत बँक या सर्व संस्थेंचे आजी माजी सर्व संचालक, महाविकास आघाडीचे सर्वच निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्ते, पत्रकार आणि छायाचित्रकार, आज खरं तर इथं बोलत असताना मगाशीच वीबी पाटील काकांनी आपल्याला सर्वांना आठवण करून दिली। 5 वर्षापूर्वी मागच्या विधानसभेच्या वेळी आपण सर्वजण ह्याच मैदानावरती आणि ह्याच ठिकाणी स्वर्गीय पी एन पाटील साहेबांचा प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी जमलो होतो। गेल्या 40 वर्षामध्ये पी एन साहेबांच्या राजकीय जीवनामध्ये, पी एन साहेबांच्या सामाजिक जीवनामध्ये साहेबांनी जिल्हा बँकमध्ये असेल, गोकुळ दूध संघ असेल, विधानसभेमध्ये असेल नेतृत्व केलं, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र औद्योगिक विकास केंद्र असेल, MSEB सारखं महामंडळ असेल, वस्त्रोद्योग महामंडळ असेल, या ठिकाणी पी एन साहेबांनी काम केलं। गोरगरिबांच्या हाताला काम मिळण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यासाठी, त्याचबरोबर संस्थेंना खत विक्रीसाठी पी एन साहेबांनी राजीवजी सूतगिरणी असेल, शिरपतराव बँक असेल, तालुका खरेदी विक्री संघ असेल अशा संस्था काढल्या। साहेबांच्या 70 वर्षाच्या आयुष्यामध्ये जवळजवळ 40-45 वर्ष साहेबांनी तुम्हा सर्व लोकांसाठी दिली। हजारो तरुणांना साहेबांनी काम दिलं। ज्या ज्या वेळेस साहेबांना विधानसभेमध्ये संधी मिळाली, त्यावेळी साहेबांनी आपल्या मतदारसंघासाठी असेल, आपल्या जिल्ह्यासाठी असेल काम केलं। जिल्हा बँकेमध्ये साहेब चेअरमन असताना बरेच क्रांतिकारी निर्णय पी एन साहेबांनी घेतले। 2004 ते 2009 मध्ये सांगरूळ विधानसभा असेल, 2019 पासून 2024 पर्यंत करीर विधानसभा मतदारसंघ असेल, या दोन्ही मतदारसंघामध्ये साहेबांनी ज्यावेळी साहेबांना संधी मिळाली त्यावेळी जनतेची सेवा केली। कोल्हापुरात आलेला महापूर असेल, कोरोना काळात केलेलं कार्य असेल, साहेबांनी जे काही केलं ते आपल्या माणसांसाठी आणि आपल्या जनतेसाठी केलं। साहेबांच्या जाण्यानं एक फार मोठी पोकळी आपल्या मतदारसंघात आली। आम्ही घरचे तर सगळे पोरके झालो, खरं आपला तालुका आपला मतदारसंघसुद्धा त्याचप्रमाणे पोरका झाला। या अशा संकट काळामध्ये सुद्धा तुम्ही सर्व लोकांनी आपल्या गटाची आणि आपल्या पक्षाची आपल्या मतदारसंघातली जबाबदारी माझ्या खांद्यावर सोपवली
आणि ह्या विधानसभेच्या उमेदवारीसाठी माझं नाव आपण सर्वांनी घेतलं. मी गेल्या 4 महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये फिरत आहे, गावोगावी लोकांना भेटतोय. पी एन साहेबांच्याबद्दल असलेलं अस्मिता असेल, त्यांचं प्रेम असेल मी जाणून घेतलं. साहेबांनी किती मोठ्या मनानं आपल्या मतदारसंघाचं, आपल्या माणसांची जपणूक केली हे पुन्हा एकदा ह्या गेल्या विधानसभेची ज्यावेळी निवडणूक घोषित झाली काँग्रेस कमिटीमध्ये मुलाखतीला जात असताना ज्यावेळी तिथं निरीक्षक आले, साहेबांच्या कामाचा एक एक आढावा मी तिथं सांगितला. आपले काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार बंटी पाटील साहेबांनी मला फोनवर सांगितलं, ज्यावेळी आपली पक्षाची यादी जाहीर झाली की पहिल्या यादीमध्येच माझं नाव आलं. खरं तर ते नाव माझं नसून स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेबांचं नाव आहे आणि करवीरच्या प्रत्येक मतदाराचं नाव आहे असं मी समजतो. परवाच्या अर्ज भरायची जी मिरवणूक झाली त्या मिरवणुकीमध्ये आपला जो सगळ्यांचा प्रतिसाद मला मिळाला, राजेश्री शाहू महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत असताना आदरणीय साहेबांचा फोटो मला देण्यात आला, तो फोटो ज्यावेळी आपल्या सर्वांना मला दाखवला आणि जो क्षण आपल्याकडनं मला अनुभवायला मिळाला तो क्षण मला मरेपर्यंत विसरता येणार नाही. मी पण कोणाला सोडणार नाही. आजसुद्धा एवढ्या मोठ्या आपण सर्व संख्येनं जी उपस्थिती दाखवली या प्रचार शुभारंभासाठी आपण सर्वजण आलात, निश्चितच आपण सर्वजण माझ्या पाठीमागे आहातच. खरं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या ह्या सर्वच नेते मंडळींच्या साक्षीनं आपल्याला सांगतो, ज्याप्रमाणे माझ्या वडिलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पक्षनिष्ठा आणि सर्वसामान्य जनतेसाठी काम करायचं जे त्यांचं मन होतं, जे त्यांचं धाडस होतं, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी सर्वांना सांगतो की ज्याप्रमाणे पी एन साहेबांनी काम केलं, जी दिशा साहेबांनी दाखवली, त्याच दिशेनं त्यांचा हा मुलगा राहुल आपल्या सेवेसाठी कायम राहणार. येत्या 20 तारखेला आपण सर्वांनी याच ताकदीने, ह्या जिद्दीने या इलेक्शनला सामोरे जाऊया. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मला पी एन साहेबांसारखंच तुमची सेवा करायची संधी मिळू दे हीच सर्वांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि उद्याच्या 23 तारखेला ह्याच संख्येनं आपण सर्वजण विजयाचा गुलाल घेण्यासाठी सर्वजण पुन्हा एकत्र येऊया अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय जय महाराज. धन्यवाद भैया. नक्कीच तुमच्या पाठीशा करवीर मतदारसंघ अगदी जातीनिशी उभा राहील यात तीळ मात्र शंका नाही. यानंतर मी विनंती करतो की आदरणीय संपत बापू पाटील माजी आमदार करवीर विधानसभा यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत करावं.